हॅलो वेलकम बॅक टू अनदर मिनी व्लॉग. हायरचा हा 450 लिटरचा फ्रीज आम्ही घेतला आहे. याचं जे वॉटर डिस्पेन्सर आहे त्याच्यासाठी प्लंबिंगची गरज नाही, तर इनबिल्ड वॉटर टँक आहे. त्याची लीड काढून तो फिल करता येतो. हा 4 लिटरचा वॉटर टँक आहे. तर या बाजूचं जे पूर्ण फ्रीज आहे, तर दुसऱ्या बाजूला फ्रीजर आहे. वरती आणि खालती दोन्ही फ्रीजर आहेत. 4.5 एनर्जी रेटिंग असलेला हा फ्रीज आहे की त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या सेटिंग्स मिळतात. तर या अशा प्रकारच्या सर्व सेटिंग्स आहेत. क्लीन केल्यानंतर आणि स्टार्ट केल्यानंतर फ्रीजचा लुक काहीसा असा होता. तर कसा वाटला फ्रीज सांगायला विसरू नका.